Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications. विनिंग कॅन्डिडेट इन BJP इज विश्वजित राणे म्हणून सांगितलं आणि तो त्या नेतृत्वासाठी पुढे सरलेला आहे म्हटलंय. माझा जरा पात्र आहे भारतीय जनता पक्षामध्ये, तो पात्र आहे. सगळे एकत्रित केले तर मी सांगू शकत नाही, पण भारतीय जनता पक्षामध्ये आता कोणी नाही त्याच्या लेवलचा माणूस. नाही तो आणि निलेश काब्राल दोघेच आहे. मोविन केस आहे त्याच्यावरती सुप्रीम कोर्टमध्ये. आणि कुणावरती मी आधीच सांगितलं आहे, ज्याच्यावर करप्शन केसेस आहे, क्रिमिनल केसेस आहे, त्यांना बाजूला ठेवा आणि काय ते करा. इलेक्शन ड्युटी वेल्या स्टाफाच्या बॅलेट वोटिंगात सरकार पक्षाचे आमदार मंत्री मेतेर जातात. सुदीन म्हणटा सध्या वोटिंग बंद दवरून मामलेदाराच्या कचेऱ्यांनी खंय एकठांय ईव्हीएमान मतदान घेवचें. सरकारातल्या काही मंत्र्यांचेर खुद्द मुख्यमंत्र्यांचेर आरोप आसा की बॅलॉट पेपर जे आसा ते मेळोवपा खातीर प्रेशरायज करता. पहिली गोष्ट म्हणजे इलेक्शन कमिशनान ह्यो गोष्टीची जाण दवरून आतां जरी जायना जाल्यार तालुका वायज मामलेदार कचेरीत 2 दीस ईव्हीएम प्रत्येक मतदारसंघाचे एक दवरचे आणि त्या मतदारसंघात जे सरकारी अधिकारी इलेक्शन ड्युटीर आसता तांकां 2 दिसांचो टायम दिवन आफ्टर इलेक्शन ते मतदान प्रत्येक तालुक्यांतल्या मामलेदार ऑफिसांत वचून करपाक लावचे. 40 मतदारसंघांतली 40 ईव्हीएम्स प्रत्येक मामलेदार ऑफिसांत दवरून जे कोण गव्हर्मेंट ऑफिसर किंवा गव्हर्मेंट सर्वंट जे ड्युटीर आसा इलेक्शन कमिशनाच्या तांकां मतदान करपाक लावचें. आणि त्या खातीर तांकां 2 दीस दिवचे, 48 तास.